शहरातील राजारामपुरीतील काही गल्ल्यांमध्ये 3 महिने पाणी पुरवठा होत नव्हता. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडे तक्रारी करून देखील काहीच फरक पडला नाही. अखेर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या जनता दरबारात शिवसेना महिला आघाडीच्या शहर प्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी तक्रार दाखल केली. त्यानंतर महापालिका अधिकारी कामाला लागले आणि शुक्रवारी पूर्ण क्षमतेनं पाणी पुरवठा सुरळीत झाला. राजारामपुरीत 8व्या आणि 9व्या गल्लीत 40 पेक्षा जास्त अपार्टमेंट आहेत. या अपार्टमेंटमधील नळाला पाणी येत नसल्यानं नागरिकांना टँकरनं पाणी विकत घ्यावं लागतं. त्यामुळं नागरिकांमध्ये संताप होता. वारंवार महापालिका प्रशासनाला निवेदन देऊन देखील महापालिकेचं याकडे दुर्लक्ष होतं. अखेर विरोधी पक्षनेते दानवे यांच्याकडे प्रतिज्ञा उत्तुरे, महेश उत्तुरे यांच्यासह नागरिकांनी तक्रार केली. दानवे यांनी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना 24 तासात पाणी पुरवठा सुरळीत करून त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्यानंतर यंत्रणा गतिमान झाली. व्हॉल्वसह इतर दुरुस्त्या आणि पाईपलाईनची कामं करण्यात आली. राजारामपुरीतील 9व्या गल्लीतील अनेक घरात पावसाळ्यात पाणी घुसतं. त्या ठिकाणी स्ट्रॉम वॉटरचं काम करण्याचे आदेशही विरोधी पक्षनेते दानवे यांनी शहर अभियंता हर्षजित घाटगे यांना दिले आहेत. 2-3 गल्ल्यांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न खूप भेडसावत होता. अतिशय तुम्ही नागरिकांची आता प्रतिक्रिया ऐकले असतील की ते अतिशय वैतागलेले होते. प्रशासनाशी वारंवार पाठपुरावा करून त्यांच्याशी पत्रव्यवहार करूनही काही प्रश्न मार्गी लागत नव्हते. दानवे साहेब जेव्हा आम्हाला समजलं की कोल्हापुरात येत आहेत आणि जनता दरबार घेत आहेत, तर आम्ही तिथे नागरिक पण आले होते. त्यांनी त्यांचे प्रश्न मांडले होते. अगदी 4 महिन्याचं असं म्हणता येईल की 4 महिन्याचा प्रश्न हा 4 मिनिटात सुटल्यासारखा प्रकार झाला. की त्यांनी सांगितलं, आदेश केले आणि प्रशासनातनं ताबडतोब आपली यंत्रणा हरवली. त्यांचं काय नियोजन चुकवतं तर काय होतं पण ते असं कळून येते की आता पाणी सुळीत आहे. आज दानवे साहेबांनीही स्वतः फॉलोअप घेण्यासाठी फोन केला होता, तर आम्ही इथे चौकशी केली, बघितलं तर आज पाणीपुरवठा व्यवस्थित सुरळीत चालू राहिलेला आहे.